कसे करायचे याची रेसिपी बघूया. चला तर मग हे बांगडा फिश आहे, हे आपण आता फ्राय करणार आहोत. फ्राय करण्यासाठी अर्धा तास अगोदर आपण त्याला मीठ, आलं लसूण पेस्ट लावून ठेवली होती. आता ते मॅरिनेट झालेले आहे. तोपर्यंत आता आपण ते फ्राय करायची तयारी सुरू करूया. त्यासाठी आपण घेतलेला आहे बारीक रवा, लाल तिखट आणि चिकन मंचुरियन पकोडा आटा येतो, त्याचे मी 2 चमचे घेतलेला आहे. तो मार्केटमध्ये रेडीमेड मिळतो. जर तुमच्याकडे चिकन पकोडा आटा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ मिक्स करू शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे. तवा ठेवल्यानंतर त्यात 2 चमचे तेल आणि त्यात काही कोकम टाकलेली आहे. तोपर्यंत फिशला आपण मसाला लावून घेऊ, म्हणजे जेणेकरून तेल गरम होत झालं की आपण लगेच तव्यात फिश टाकू शकतो. तर सर्व बाजूने फिशला मसाला लावून घ्यायचा आहे, जो आपण तयार केला आहे. रवा, मसाला आणि कॉर्नफ्लॉवर. इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात मासे घालणार आहोत. गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. जास्त फास्ट ठेवला तर बाहेरचे मासे करपतात, आतमधून शिजत नाही. लो फ्लेमवरतीच आपल्याला मासे शिजवायचे आहे. मासेचा असा आवाज आल्यानंतर आपण ते मासे परतून घेणार आहोत. बघा असं एका बाजूने छान पैकी